शिवसेना आदित्य ठाकरेंच्या विरोधात तगडा उमेदवार देणार आहे. वरळी विधानसभा मतदारसंघाचा खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी आढावा घेतला. शिवसेना आदित्य ठाकरेंच्या विरोधात आता नेमकं कुणाला उमेदवारी देणार याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. 6,000 पिछाडी भरून काढण्यासाठी कामाला लागा असं शिंदे यांनी म्हटलं. शिवसेना पदाधिकाऱ्यांना खासदार श्रीकांत शिंदे यांनी सूचना केलेल्या आहेत. 1.5 महिन्यात चांगलं काम केलं तर विजय निश्चित असल्याचं श्रीकांत शिंदेंचं वक्तव्य आहे. वरळीमध्ये आदित्य ठाकरेंच्या समोर आता मनसे आणि शिवसेना दुहेरी आव्हान उभं ठाकणार आहे. वरळीची निवडणूक आदित्य ठाकरे यांच्यासाठी आता कठीण जाण्याची शक्यता आहे. या मतदारसंघामध्ये तसं पाहायला गेलं की एकच आमदार नाही आहे, तीन आमदार आहेत. तीन आमदार, एक खासदार, अगोदरचे माजी मंत्री, महापौर, सगळं. तरी देखील लोकांनी त्यांच्या विरोधात जाऊन आम्हाला मतदान दिलं. त्यांना वाटत होतं की 40,000 जास्त लीड जे आहे वरळी विधानसभेतून मिळेल, पण लोकांनी त्यांची जागा दाखवण्याचं काम या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये केलं. तो डिफरन्स फक्त 6,000 आला. हा का आला याचं जर आत्मपरीक्षण त्यांनी केलं तर त्यांना कळेल की लोकांनी ज्यांच्यावरती विश्वास दाखवला, की जे मंत्री देखील होते आणि मुख्यमंत्र्यांचे सुपुत्र देखील होते, घरी सगळ्या गोष्टी होत्या, पण तरी पण लोकांना जे आहे उपेक्षित ठेवण्याचं काम केलं, कोणासाठी निर्णय घेतले नाही. आता फक्त जे आहे कुठला सण आला की ते आपल्याला दिसतात, बाकी टाईम जे आहे ते लोकांनी आता त्यांचा काय निर्णय करायचा तो या विधानसभेमध्ये ठरवलेला आहे ऑलरेडी. आणि ह्या विधानसभेमध्ये जो 6,000 डिफरन्स राहिलेला आहे तो 6,000 डिफरन्स जो आहे हा ओव्हरकम करून ही वरळी विधानसभेची जागा जी आहे ही शिवसेना महायुती 100% लढणार आणि जिंकणार. आणि या बातमी संदर्भातली अधिकची माहिती देण्यासाठी चेतन ननावरे आपले प्रतिनिधी आपल्याशी जोडले जात आहेत, त्यांच्यासोबत संवाद साधूया. चेतन, शिवसेनेच्या वतीनं आदित्य ठाकरेंच्या विरोधात तगडा उमेदवार वरळीमध्ये दिला जातोय. सगळ्यात महत्वाचं म्हणजे आता आदित्य ठाकरेंच्या समोर एका बाजूला मनसे आणि एका बाजूला शिवसेना असं दुहेरी आव्हान उभं ठाकणार आहे. आदित्य ठाकरे यांची उमेद यांच्या आता मतदारसंघामध्ये ते संकटात सापडल्याचं पाहायला मिळत आहे. निश्चितच शुभम, आता वरळीमध्ये एकंदरीतच तिरंगी लढत लढताना पाहायला मिळणार आहे, कारण या आधीच आदित्य ठाकरे या मतदारसंघातून वरळी मतदारसंघातून आमदार आहेत. याशिवाय मनसेतर्फे सुद्धा संदीप देशपांडे आपल्याला प्रचाराची धुरा सांभाळताना पाहायला मिळत आहेत. आणि आज एकंदरीत वेगवेगळ्या ठिकाणी म्हणजे भायखळा, शिवडी, वरळी अशा मतदारसंघांमध्ये श्रीकांत शिंदे स्वतः जनसंवाद मेळावे घेत होते. आणि वरळीतील मेळाव्यामध्ये त्यांनी स्पष्टपणे संकेत दिलेले आहे की या ठिकाणी तगडा उमेदवार देणार आहोत. आणि या ठिकाणी जर आपण पाहिलं असेल तर 2 ते 3 नगरसेवक शिवसेनेच्या गळाला लागलेले आहेत जे आधी ठाकरेंसोबत होते. त्यामुळे एकूणच आदित्य ठाकरेंसमोर नेमका आता कोण उमेदवार शिवसेनेचा उभा राहणार हे पाहणं महत्वाचं असेल. सध्या जरी या ठिकाणी 2 विधान परिषदेचे आमदार म्हणजे सचिन अहिरे आणि सुनील शिंदे हे ठाकरेंसोबत आहेत, याशिवाय आदित्य ठाकरे स्वतः आमदार आहेत. मात्र बीडीडीचा प्रश्न असेल, कोळीवाड्यांचा प्रश्न असेल, यामध्ये सातत्याने एकनाथ शिंदे पुढाकार घेताना पाहायला मिळत आहेत. त्यामुळे एकूणच आदित्य ठाकरेंसाठी आता येता विधानसभेची निवडणूक ही कठीण होताना पाहायला मिळत आहे. अगदी चेतन, महत्वाची अपडेट या बातमीच्या संदर्भातले पोहोचवलेले आहे, तुर्तास धन्यवाद. लोकशाही मराठी ऐका, पहा, जागरूक रहा.